एक मोठी बातमी ती म्हणजे बाबासाहेब पुरंदरेंच्या अस्थि विसर्जनावरून नवा वाद उफाळून आलाय. मनसेकडून 11 किल्ल्यांवरती बाबासाहेब पुरंदरे यांच्या अस्थि विसर्जित केल्या जातील असं सांगितलं जात होतं. मात्र असं काहीही प्रस्तावित नसल्याचं मनसेनं स्पष्ट केलंय. मात्र त्यानंतर आता मनसेचे पुणे शहराध्यक्ष वसंत मोरे यांनी काही नालायकांना आपल्या महाराजांच्या किल्ल्यांची इतकी काळजी वाटते तर कितीतरी परमिट रूमला लॉजला दारूच्या दुकानांना छत्रपतींनी मोठ्या कष्टानं तयार केलेल्या किल्ल्यांची नावं आहेत तिकडे तुमची मर्दुमकी दाखवा उगाच तोंडाची गटार का उघडताय असा टोला लगावलाय. राजगड हे आमच्या ऑफिसचंही नाव आहे आणि पवित्र अपवित्र ठरवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला असं म्हणत विरोधकांवरती हल्ला चढवलाय. आपण यासंदर्भात अधिक चर्चा करूयात. संभाजी ब्रिगेडचे संतोष शिंदे सध्या आपल्या संपर्कात आहेत. संतोष शिंदे, आपण पाहताय आता मनसेनं आपल्याला उत्तर दिलंय, काय प्रतिक्रिया यावरती? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आयुष्यावर ज्यांनी आयुष्यभर जोगवा मागितला त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा 70% इतिहास खरा सांगत असताना 30% इतिहास खोटा सांगितला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांचं जिजाऊंचं चारित्र्य हनन केलं, आम्ही वारंवार विरोध केला त्यावेळेस कुठं या सगळ्या याच्यामध्ये पुरंदरे स्वतः हयात असताना त्यांनी वगळलं गेलं. आज ते गेल्यानंतर ठीक आहे, शत्रुत्व जे काय आमचा विरोध होता तो जरी संपलेला असला तरी जाणीवपूर्वक गलिच्छ घाणेरडं राजकारण करण्यासाठी काही लोक जाणीवपूर्वक त्यांच्या अस्थीचं किल्ल्यावर गडांवर विसर्जन करणारे अशा ज्या बातम्या पसरवत आहेत त्याच्यामुळं महाराष्ट्रातील तमाम लाखो शिवप्रेमींच्या भावना दुखवण्याचा किंवा खोट्या इतिहासाचं जाणीवपूर्वक यांच्या घाणेरड्या राजकारणासाठी हे समर्थन जर करत असतील शिवप्रेमी म्हणून पक्ष संघटना बाजूला राहू द्या, शिवप्रेमी म्हणून आम्ही खपवून घेणार नाही आणि असं करणार ते जर जाणीवपूर्वक त्यांना जर वादच पेटवायचं असेल तर आमची विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा चांगल्या विचारांचा तुम्ही जागर करा. आमच्या बहुजनांचे पोरांची माती भडकून विनाकारण ते अस्थी किल्ल्यांवर टाकण्याचा किंवा कुठेही ठेवण्याचा प्रयत्न करू नये. ज्यांना त्यांच्यावर प्रेम आहे त्यांनी त्यांच्या घरात त्यांच्या शेतात त्यांच्या तिकडे हे करावे. आम्ही चुकीचं खपवून घेणार नाही, आमचे गड किल्ले आम्ही अपवित्र करून घेणार नाही आणि शिवप्रेमी म्हणून संभाजी ब्रिगेडचे मावळे म्हणून आम्ही या लोकांना गडावर पाय सुद्धा ठेवू देणार नाही. वेळ पडली तर आम्हाला संघर्ष करावा लागेल. बरोबर आहे संतोष शिंदे, तुम्ही म्हणताय ते की गडावरती या अस्थि विसर्जनाचा घाट घालू नये अशी तुमची भूमिका आहे. मात्र मनसेचे वसंत मोरे जे आहेत त्यांनी आता संभाजी ब्रिगेडला हे सांगितलंय की गड किल्ल्यांची जर का तुम्हाला एवढीच काळजी असेल तर त्यांची नावं परमिट रूमला आणि वेगवेगळ्या बारला देण्यात आले तर त्याच्याविरोधात आंदोलन का करत नाही असा सवाल किंवा अशी अशी टीका तुमच्यावरती त्यांनी केली आहे. वसंत मोरे पक्षामध्ये किंवा माहिती घेण्यामध्ये कमी पडतात, बहुतेक त्यांना ज्ञान नसावं. छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, कुठल्याही महापुरुष म्हणजे संभाजी बीडीचं सुद्धा नाव संभाजी ब्रिगेडनं आंदोलन करून संघर्षातून त्यांनी ते बदलायला लावलं. हा लढा फक्त संभाजी ब्रिगेडचा नाही, प्रत्येकांचा आहे, वसंत मोरेंचा सुद्धा असू शकतो. स्टंट करायचे म्हणून जर त्यांना हे करायचं असेल, कुठल्याही हॉटेलला जर महापुरुषांची नावं असतील, संभाजी महाराजांचं असेल, शिवाजी महाराजांचं असेल, छत्रपती म्हणून असेल, आम्ही ते कदाही सहन करणार नाही. आणि बहुतेक लोकांना पुण्यात मध्ये तुम्हाला उदाहरण देतो, छत्रपती लॉज होता आम्ही बंद करायला लावलं, बहुतेक ठिकाणी आम्ही ते करायला लावलं. पण काही लोकांचं प्रेम असतं, ज्या ज्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी जर दिलेलं असेल तर त्याचा सन्मान केला पाहिजे. पण चुकीच्या पद्धतीनं त्यांच्या आसपास सुद्धा असतील तर त्यांनी बंद करावे ना. त्यांना फक्त शिवाजी महाराज राजकारण करण्यासाठी जोगवा मागण्यासाठीच वापर करायचा का? संतोष शिंदे आपल्यासोबत वसंत मोरे सुद्धा जोडले गेलेत, आपण त्यांना तुमची भूमिका सांगूयात. वसंत मोरे, आपण पाहताय संतोष शिंदे यांचं म्हणणं की आपल्या आसपास जर असे काही बार असतील तर मनसे का नाही आंदोलन करत. आपण जो संभाजी ब्रिगेडला सल्ला दिला होता किंवा जो जी टीका आपण केली होती की जर परमिट रूम आणि या सगळ्या गोष्टींना जर चुकीच्या ठिकाणी महाराजांनी मोठ्या कष्टानं मिळवलेल्या गडांची किल्ल्यांची नावं असतील तर त्यासाठी संभाजी ब्रिगेड आंदोलन का करत नाही, तर याच्यावरती संभाजी ब्रिगेडचं असं म्हणणं आहे की मनसे मग अशा तुमच्या आसपास तुमच्या परिसरात असणाऱ्या अशा गोष्टी जर तुमच्या निदर्शनास येत असतील तर मनसे का ह्याच्यावरती काही आवाज उठवत नाही? ज्याला पाहिजे ना त्याला पुरावा देतो. राजमुद्रा राजमुद्रा नावाने वारजेमध्ये आताही बार झाला होता, दुसऱ्या दिवशी बंद केलाय मी तो. यांनी काय केलंय आजपर्यंत? फक्त मुख्य लोकांची माथी भाडकवायची कार्यक्रम करतात हे लोक, यांना दुसरं काय कळतं? असे हिंमत या स्टेजवरती या ना,
राजमुद्रा घेऊन आम्ही राजकारणाची भिक्त मागत नाही ना, आमचं एवढंच म्हणणं आहे शिवाजी महाराजांचे संभाजी महाराज कुणी असू द्या, उद्या कुठल्याही पक्षाचं नेत्याचं असू द्या, आम्ही ते सहन करणार नाही आणि आम्ही विरोध करूच, त्याला सोडणारच नाही। ज्यांना हिंमत असेल ते सिंहगडाचे पायखाने एवढे सिंहगडच्या नावाने लॉज आहे आवश्यक करत नाही। हॉटेल्स असतील तिथली लोक जर त्याच ठिकाणचे रहिवासी असतील आणि हप्ती घेणारी माणसं जर तिथं जाऊन हे करणार असतील ती का बंद करत नाही, ते का दुसऱ्याला सूचना देतात? आणि आम्ही करतो आम्ही जाऊन विचारा आम्ही काय करतो, सिंहगडच्या पायथ्याला सिंहगडाचं नाव दिलं एखाद्या लॉजनं तर त्या माणसाने तिथली प्रेरणा म्हणून दिली, पण तुमच्यावर ज्यांची श्रद्धा आहे त्या लोकांना तिथं जाऊन माझं मनसेला ओपन चॅलेंज आहे। बम पुरंदर यांनी जे याच भोर वेल्ल्यातून व्यवहार घेतले ते पुरंदर यांनी वापस देते किल्ल्यावरती त्याच्यापेक्षा जास्त शिवाजी महाराजांच्या स्मारक वसंतवर उभी केली हे कात्रज मध्ये तुला दाखवून पोहोचवण्या परंतु जे तुम्ही काय सांगता करू शकता ते तुम्ही करत नाही। अरे या ना हिंमत असेल तर, अरे हिंमत असेल तर या हिंमत असेल तर डोळ्यातून बाहेर निघा, सोशल मीडियावरती पकपक करणं बंद करा, दोघांच्याही भूमिका लक्षात आल्या, दोघांच्याही भूमिका लक्षात आल्या। वसंत मोरे फक्त एका गोष्टीबद्दल स्पष्टीकरण की ज्यावरती आक्षेप घेतला होता संभाजी ब्रिगेडनं की बाबासाहेबांच्या अस्थी वेगवेगळ्या गडांवरती विसर्जित करण्याचं ठरलं होतं, तर त्याबाबत काय स्पष्टीकरण आहे, असं काही होणार आहे का? कोण म्हणतं कोण म्हणतं आम्ही म्हणतो का राजगड आमच्या ऑफिसचा नाशिकला गेला तर आमचा राजगड आहे, कोंढवळमध्ये आमचा राजगड आहे, मुंबईला आमचा राजगड आहे, कुणी सांगितलं तुम्हाला? आम्ही मंत्र्यांनी काय बोलले का आजपर्यंत? उगाच आपले ह्यांचे आपले धोकायला लागले सगळीकडनं महाराष्ट्रभर लोकल या विषयामध्ये कसं तरी बाजार रोखवायला मोठं व्हायला बघायचं काय गरज आहे? आता हिंमत करणे त्या विषयावरती बोलले त्या विषयावरती बोला आणि नंतर तुमच्या ताकद तर आम्हाला सांगा आम्ही येतो तिथं हे काय सांगणार आम्हाला? हिंमत आहे राजमुद्रा गव्हर्नमेंट रूम झालो आपल्याला ठीक ठीक वसंत मोरे आपली भूमिका लक्षात आली, संतोष शिंदे आपली भूमिका लक्षात आली, दोघांनाही आभार या सविस्तर प्रतिक्रियेसाठी। आपण पाहतोय महाराजांच्या किल्ल्याची नावं लॉज किंवा दारू दुकानं यासारख्या चुकीच्या ठिकाणी असतील तर त्यावरती संभाजी ब्रिगेड का आक्षेप घेत नाही असा मुद्दा मनसेचे वसंत मोरे यांनी उपस्थित केला होता आणि त्यावरती या दोघांच्या प्रतिक्रिया आत्ताच आपण ऐकल्यात।